नमस्ते सगळ्यांना. काय करतेस तू? एडिटिंग ॲज युजल. तुमच्यापर्यंत चांगले व्हिडिओ गेले पाहिजे ना, मग इथे एडिटिंग होईल तेव्हा तुम्हाला ते दिसेल. पण एडिटिंग चालू आहे. आणि आई काय करते? अगरबत्ती लावते. हां, लावा. ते बघा आमचा गणपती कसा मस्त चमकतोय. एकदम झगमग आहे गणपती आपला. घरातली गडबड दाखवूया तर पहिली. 5वा दिवस आणि आज 5 दिवसाचे गणपतीचं विसर्जन होणार आणि आतमध्ये मोदक बनवणार आहे. मोदक बनवणार. आता मोदक बनवणार आहे. ते बघा मस्त यांचं एवढं मोठं मस्त घर आहे. काय चालू आहे इथे? काय आला? लागला काय? हो लागला. काकी द्या, मी करते. द्या, मी खाऊते. द्या नको. कुठे मग बघ किती मोदकाची तयारी ना. मोदकाची तयारी चालू आहे ना. नारळ होते. तुमचा झाला का गुळ किसून? तुम्ही काय करताय जोड्याने तिकडे? मोदक बनवायचं काम. इकडे मोदकाची सगळी तयारी चालली. मोदकाची तयारी चालली. ते खोबऱ्या ते याच्यात टाकल्या. पाक चाललाय. तू काय पाणी घेते काय? सुका पीठ नाही घे. सुका नाही सुका कशाला असं पोपी वळायला पाणी तेलावर नाही. आपलं मिश्रण पण झालं ना. दाखवा आता पहिला मोदक करून दाखवा. कशी करतात बघा पाण्यात. आपण पीठ लावतो ना मुंबईत, इथं पाण्यात करतात. किती भाकऱ्या आल्या बघा त्याला. मोठा ना मोठा केला. ते अशी पाकळ्या बंद करून बंद करतात. ते पाकळ्या दिसतात मग. जवळ आले की मग पटकन वर करता येतो असं. बघा आपला पहिला मोदक रेडी. दाखवा जरा आमच्या व्ह्यूअर्सला क्लोजअप. एकदम मस्त अशा प्रकारे सगळे तुम्ही आता करून घेणार ना मोदक. आणि गणपतीला नैवेद्य दाखवायचा मोदकाचा. आज आपला 5वा दिवस आहे गणपतीचा. नाव सांगा आम्हाला तुमचं. नितेश शेळके. इकडे तुम्ही आता कसली सजावट करता? हे 21 काड्यांचं हे लागतं ना, दुर्यांच्या माळा लागतात ना, त्याची ती आता कंठी बनवली जाता वेळेस. मस्त वाटतं का? अजून सुंदर वाटायला लागलं ते. हे सर्व दुर्वा लावलेत ना आपण. दुर्वा लावला. आम्हाला नाव सांगा. सुमित शेळके. त्यांचा मुलगा आहे हा मुलगा आहे तो. आणि हे सगळं डेकोरेशन त्यांनीच बनवलं. आला जॉब वरून सुट्टी घेतली, आला करून परत गेला. रात्रभर डेकोरेशन केला आणि परत सकाळी गेला, परत आता. आणि आता विसर्जनाला आलाय. बरोबर. कंठी बनवण्यासाठी आला. म्हणजे एवढी आवड आहे बघा माणसांना. मस्त केलंय, छान केलं. चला करा. आणि आतमध्ये मम्मी काय करतेस? मोदक बनवतो. तरी आपले किती मोदक होतील? झाले 21 वरती. काय खाताय? शेव. काय बोललं? चिकन मटन सगळं खातात. असे आहेत की अजून पाणी नाही पिलं. एवढं मोठं झालं. एक दिवस पण पाणी नाही पिलं. फक्त चहा पितात. चहा किती पण द्या. पाणी नाही पित. चहा ठेवा. पहिल्यांदा ऐकलं असेल ना. मग तहान लागली तर चहा पितात. पाणी आता ठेवला ना तर तो उडून देतो. चहा ठेवला ना तिच्यात तो चहाचं नुसतं भांडा वाजला तरी चहाच्या भांड्यावर येतो. असं आहे. मस्त आहे.
आपले गणपती चालले गावाला. पाठ हलवा हलवलं. गडबड गडबड. चला बाकीचे गणपती आपल्या देवळाजवळ आलेत. छोटी किचनच्या वर होती बघ. आई आई साईड आई. चला गणपती बाप्पा चालले किचन मध्ये. मोरया. इकडे चालत बस या. इथे असे पूर्ण घर दाखवून आणलं. वा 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 मस्त. जाता वेळेस चला गणपती बाप्पा मोरया. मुंगडी आपण गेलो घरी आपली पुंगडी नेटाची तोडी घालून टेटा नेटाची. आणि पुढे उघडी घाला. आता तो केक कर पटापट. नाही एक कर अशी होतंय. अरे वा वा वा. अगं पाठी लागेल टेबल. क्या बात आहे. वा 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 जिंकले. वा वा जिंकला तुम्ही. एक या 2 स्टेप पुढची बक्षीस नंतर. आधी पैसे बरोबर. माझ्या पप्पानी गणपती आणला. माझ्या पप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकू टुकू बघतय चांगला. टुकू टुकू बघतय चांगला. माझ्या पप्पानी गणपती आणला. माझ्या पप्पानी गणपती आणला. ताटे कुंकू बघतय चांगला. माझ्या पप्पाई गणपती आणला.